नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मोर्स लिखित अ टीन एजर्स प्रेयर ही कविता पाहणार आहोत. टीन एज म्हणजे किशोर अवस्थेमधील वय. द एज बिटवीन 13 to 19 is called as teen age. In this poem, a teenager is the speaker or narrator. यामध्ये हा जो टीन एज मधील बालक आहे तो देवाकडे प्रार्थना करतो. द पोयम ॲक्च्युली इज अ प्रेयर ऑफ अ टीनएजर टू द गॉड. चला कवितेला सुरुवात करूया. कवी म्हणतो, each days brings new beginnings. Decisions I must make. I'm the only one to choose the road that I will take. The poet says that each new days begins new beginnings in one's life. And that is also in the life of the teenager. So, the teenager says that he must make the decision of his life. यामधील कवी किंवा टीनएजर असं म्हणतो की प्रत्येक नवा दिवस ही आपल्याकरता नवीन सुरुवात घेऊन येत असतो, आपल्या आयुष्याची, आपल्या करिअरची. आणि म्हणून कवीला किंवा टीनएजरला असं म्हणायचंय की हा क्षण, प्रत्येक नव्या दिवसाची नवी सुरुवात हे आयुष्यातले निर्णय घेण्याची सुरुवात असते. आय एम द ओनली वन टू चूज द रोड दॅट आय विल टेक. कवी म्हणतो, आय एम द ओनली वन टू चूज. देन हू विल टेक द डिसिजन ऑफ वन्स लाईफ. कुठल्याही व्यक्तीच्या आयुष्यातला निर्णय कोण घेत असतो? तर कवी म्हणतो की त्याच्या आयुष्यातला, किंवा टीनएजर म्हणतो की त्याच्या आयुष्यातला निर्णय हा त्यालाच घ्यायचा आहे. द रोड दॅट आय विल टेक. की आयुष्यामध्ये इन ऑर्डर टू गेट द सक्सेस, व्हॉट एव्हर द करिअर ऑर व्हॉट एव्हर द वे that he or she has to choose, the whole responsibility of taking the decision is of his or hers. आयुष्यामधील कुठल्याही क्षेत्रामध्ये यश मिळवण्याकरता डिसिजन हे आपल्याला घ्यावं लागतं. टीनेजर म्हणतो मलाच घ्यायचंय. आणि कोणता मार्ग निवडायचा, कोणता रस्ता निवडायचा हे निर्णय घेण्याची पूर्ण जबाबदारी ही टीनएजरचीच आहे. यामध्ये, या स्टँझामध्ये जी दुसरी ओळ आहे, डिसिजन्स आय मस्ट टेक. निर्णय मी घेतले पाहिजेत. खरं पाहता ही लाईन आय मस्ट मेक डिसिजन्स अशी पाहिजे. बट फॉर पोएटिक ब्युटी द वर्ड ऑर्डर इज जम्बल्ड. या ठिकाणी जी शब्दरचना आहे, वाक्यरचना आहे, ती विस्कळीत केली आणि म्हणून हा इन्व्हर्जन हा फिगर ऑफ स्पीच होतो. स्टँझा क्रमांक 2. आय कॅन चूज टू टेक द रोड ऑफ लाईफ दॅट लीड्स टू ग्रेट सक्सेस. नाउ इन एव्हरी फील्ड देअर आर सर्टन ऑप्शन्स, अँड समटाइम्स बिकॉज ऑफ सच ऑप्शन्स we find ourselves in dilemma. अनेक वेळा आपल्या आयुष्यामध्ये काही पर्याय असतात आणि काही वेळा या पर्यायामुळे आपण गोंधळून जातो की नेमका कोणता मार्ग निवडावा. कवी म्हणतो, आय कॅन चूज टू टेक द रोड ऑफ लाईफ दॅट लीड्स टू ग्रेट सक्सेस. ही कॅन चूज टू टेक द रोड ऑफ लाईफ. तो जो आयुष्याचा मी असाच मार्ग निवडू शकेल की ज्यामुळं मला पुढे जाऊन एक चांगलं यश मिळेल. और जर असं नाही घडलं तर, और
ट्रॅव्हल डाऊन द डार्कन रोड. इट इज ऑल्सो द पॉसिबिलिटी. होऊ शकतं की कवी चांगल्या मार्गाची निवड करेल आणि आयुष्यात उज्ज्वल यश मिळेल. नाहीतर ट्रॅव्हल डाऊन द डार्कन रोड. आता व्हॉट डज मीन बाय डार्कन रोड? हिअर इट रिफिल्स एविल. कवी म्हणतो होऊ शकतं की मी आयुष्यामध्ये वाम मार्गाचा, वाईट मार्गाचा अवलंब करेल, तो मार्ग निवडेल दॅट लीड्स टू ग्रेट डिस्ट्रेस, आणि जो मार्ग मला अतिशय ग्रेट वरी आणि स्ट्रेन, यातना, दारुण अशा दुःखाकडे घेऊन जाईल. यातलीच या सेकंड स्टँडर्डली पहिली ओळ आहे, आय कॅन चूज टू टेक द रोड ऑफ लाईफ. यामध्ये मेटाफर हा अलंकार आहे. रोड ऑफ लाईफ यामध्ये द रोड मीन्स द वे or the decision to take or to choose a kind of career, or travel down the darkened road. यामध्ये alliteration आहे. down, darken, down, darken, down, darken. In this line the sound of D, the consonant D, is repeated. Third stanza, please open up my eyes, dear Lord. In this stanza, the poet, the teenager, urges, pleads, or requests the God to open his eyes. Please open my eyes, dear Lord. ही ओळ टीनएजर किंवा कवी देवाला उद्देशून म्हणतो, तो देवाला विनंती करतो, हे देवा माझे डोळे उघड, that I might clearly see, so that the teenager or the poet could see everything clearly. Help me. He requests the God to help him. तो देवाकडे मदत मागतो for what is right, to stand for what is right. आयुष्यामध्ये जे जे चांगलं आहे त्याच्या बाजूने खंबीरपणे उभा राहण्याकरता मला मदत कर. ब्रिंग आउट द बेस्ट इन मी, जेणेकरून माझ्यामध्ये जे सर्वोत्तम आहे ते बाहेर येईल. यामध्ये जी पहिली लाईन आहे, प्लीज ओपन अप माय आईज डिअर लॉर्ड. जेव्हा एखादी ओळ कोणाला तरी उद्देशून म्हटली जाते, ती व्यक्ती किंवा वस्तू किंवा प्राणी समोर आहे असं गृहीत धरून बोलल्या जातं, तेव्हा तो एपॉस्ट्रॉफी अलंकार होतो. हेल्प लॉर्ड टू जस्ट से नो. वन्स अगेन इन फोर्थ स्टँजा द पोएट ॲड्रेसेस टू गॉड, रिक्वेस्ट गॉड. परत एकदा कवी किंवा टीनएजर देवाला उद्देशून बोलतो, देवाला विनंती करतो की हे देवा, हेल्प टू जस्ट से नो, की आयुष्यात मला काही वेळा काही लोकांना किंवा काही परिस्थितीमध्ये नाही म्हणायला शिकव, याकरता तू मदत कर. काही वेळ अशी असते की आपल्याला माहित असतं आपल्या परिवारातनं किंवा मित्रातली काही जण चुकीचं वागतात आणि आपल्याकडनं ती मदतीची अपेक्षा ठेवतात, किंवा आपल्यालाही काही परिस्थितीमध्ये चुकीच्या गोष्टीचं प्रलोभन, आकर्षण होतं व मन म्हणतं आपण ती गोष्ट चुकीची केली पाहिजे. अशा स्थितीमध्ये इतरांना देखील नकार देण्याची आणि स्वतःच्या मनाला आवर घालत त्या गोष्टीला नकार देण्याची क्षमता आपल्यात असली पाहिजे. आणि म्हणून कवी म्हणतो की हेल्प लॉर्ड टू जस्ट से नो व्हेन टेम्पटेशन कम्स माय वे. टेम्पटेशनचा अर्थ काय दिलाय? अ स्ट्रॉंग विश टू डू समथिंग बॅड ऑर रॉंग. हे देवा, कधी कधी मला जर माझ्या आयुष्यामध्ये काहीतरी चुकीचं करण्याची तीव्र इच्छा मनामध्ये उत्पन्न होत आली, की मला माहिती आहे ती चूक आहे, तरी पण इच्छा होत असेल की मी ते करावं, अशाच परिस्थितीमध्ये देवा मला नाही म्हणायला शिकव, याकरता तू मला मदत कर. हेल्प लॉर्ड टू जस्ट से नो व्हेन टेम्पटेशन कम्स माय वे, दॅट आय माइट कीप माय बॉडी क्लीन अँड फिट. हे देवा, मला माझं मन, माझं शरीर हे
स्वच्छ आणि तंदुरुस्त ठेवायला मदत कर फॉर लाईफ ईच डे सो दॅट आय कॅन फेस द चॅलेंजेस ऑफ लाईफ. आणि म्हणून कवी असं म्हणतो की देवा, मला माझं शरीर आणि मन स्वच्छ आणि तंदुरुस्त ठेवण्यास मदत कर, जेणेकरून आयुष्यामध्ये येणाऱ्या अशा प्रत्येक आव्हानाचा मी मुकाबला करू शकेल, मी याला तोंड देऊ शकेल. याही स्टॅन्झामध्ये जी पहिली ओळ आहे, हेल्प लॉर्ड टू जस्ट से नो, ही ओळ देवाला उद्देशून आहे आणि म्हणून हा ॲपॉस्ट्रॉफी अलंकार होतो. तर या स्टॅन्झाची शेवटची ओळ, अँड फिट फॉर लाईफ ईच डे, फिट फॉर, फिट फॉर, फिट फॉर. Here the sound of the consonant F is repeated pleasantly and therefore it is alliteration. Last stanza. When my teenage years over, the teenager says, or the poet says, when my teenage years are over, जेव्हा माझे किशोर वय संपेल, I know that I will see. आणि मला माहिती that the teenager is sure, the poet is sure, the narrator or the speaker is sure. म्हणतो की मला खात्री आहे that life is lived its very best. हे किशोरवयीन वय संपल्यावर मला जाणवेल, मला कळेल की ज्या प्रकारचं जीवन मी जगलं आहे, जगत आलो आहे, ते सर्वोत्तम आहे. With your walking next to me, कारण तू माझ्या सोबत आहे. आता या विथ यू वॉकिंग नेक्स्ट टू मी याचा अर्थ घ्यायचा इन द गायडन्स ऑफ द गॉड. देवाच्या मार्गदर्शनामध्ये टीन एजर ज्या प्रकारचं जीवन व्यतीत करतो, मार्गक्रमण करतो, त्यामुळं कवीला किंवा टीन एजरला ची पूर्ण खात्री आहे की टीन एज संपल्यानंतर जेव्हा तो आयुष्याकडे पाहिल तेव्हा त्याला जाणवल की त्याने एक उत्कृष्ट आयुष्य देवाच्या मार्गदर्शनाखाली घातलं आहे, व्यतीत केलं आहे. तर ही होती एक छोटीशी प्रार्थना जी आपल्यापैकी प्रत्येकाच्याच आयुष्यात उपयोगी पडू शकते. तर विद्यार्थी मित्रांनो, निश्चित आपण या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण प्रत्येक नवीन व्हिडिओ हा आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. धन्यवाद.